एड्स हा एक असाध्य रोग आहे. या आजारावर आतापर्यंत कोणताही इलाज सापडलेला नाही. एड्सला आळा घालण्यासाठी सध्याच्या घडीला जनजागृती हाच एकमेव पर्याय आहे. त्यामुळे एड्सबद्दल जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 1 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिन साजरा केला जातो. खरं तर 1988 पासून या रोगाविषयी जनजागृती करण्यात येते, मात्र आज एड्सबाबत लोकांच्या मनामध्ये अनेक समज गैरसमज आहेत. याच समज गैरसमजांविषयी जाणून घेऊया. एचआयव्ही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहिल्याने होतो एड्स. या गैरसमजुतीमुळे एचआयव्ही बाधित लोकांशी समाजात खूप भेदभाव केला जातो. याविषयी वेळोवेळी जागरूकता पसरून सुद्धा युकेमध्ये अजूनही 20% लोकांना असं वाटतं की एचआयव्ही बाधितांच्या स्पर्शाने किंवा त्यांच्या लाळेतून पसरतो. पण एड्स हा संसर्गजन्य रोग नाही, म्हणून या आजाराच्या रुग्णांसोबत राहणं, जेवणं, खेळणं, स्पर्श करणं, कपडे वावरणं, बाजूला झोपणं, शौचालयाचा वापर करणं या कारणामुळे या रोगाची लागण होत नाही. याशिवाय एकाच हवेत श्वास घेणं, हात मिळवणं, मिठी किंवा चुंबन घेणं, खासगी वस्तू शेअर करणं यानेही एड्स होत नाही. अघोरी आणि धार्मिकतेमुळे याच्यावर वारा होतो. सेक्स केल्यानंतर आंघोळ करणं किंवा कुमारिका मुलीबरोबर लैंगिक संबंध प्रस्थापित करणं या सगळ्या गोष्टींमुळे हा रोग बरा होत नाही. कुमारिका मुलींबरोबर सेक्स करणं हा समाज निमवाळवंटी आफ्रिका, भारतातला काही भाग आणि थायलंडमध्ये प्रचलित आहे, तो अतिशय धोकादायक आहे. कुमारिका मुलींबरोबर सेक्स केल्यामुळे हे रोगही बरे होत नाही. शिवाय धार्मिक विधी किंवा प्रार्थना केल्यानेही वैद्यकीयदृष्ट्या काहीच दिलासा मिळण्याची शक्यता नाही. डासांमुळे एचआयव्ही पसरतो. रक्तामुळे एचआयव्ही पसरतो हे जरी खरं असलं तरी अनेक संशोधनांत हे सिद्ध झालं आहे की रक्त पिसासू कीटकांद्वारे म्हणजेच डासांमुळे हा रोग पसरत नाही. त्याचं एक कारण आहे, ते म्हणजे जेव्हा कीटक चावतात तेव्हा त्यांनी आधी चावा घेतलेल्या व्यक्तीचं रक्त दुसऱ्या व्यक्तीत सोडत नाहीत. त्यामुळे एखाद्या परिसरात मोठ्या प्रमाणात डास असतील आणि एचआयव्हीचा प्रादुर्भाव असेल तर या दोन गोष्टींचा एकमेकींशी काही संबंध नाही. ओरल सेक्सने एचआयव्ही बरा होतो. सेक्सच्या इतर प्रकारापेक्षा ओरल सेक्स म्हणजेच मुखमयीतून बऱ्यापैकी सुरक्षित आहे हे खरं आहे. 10,000 पैकी फक्त 4 केसेसमध्येच एड्स ओरल सेक्समधून पसरतो असं लक्षात आलं. मात्र ज्या पुरुषाला किंवा स्त्रीला एचआयव्हीची लागण झाली आहे त्या पुरुषाबरोबर किंवा स्त्रीबरोबर ओरल सेक्स केला तर एचआयव्हीची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कंडम वापरल्यास एचआयव्हीची लागण होत नाही. कंडम वापरल्यास एचआयव्हीची लागण होत नाही हा देखील एक गैरसमज लोकांच्या मनात आहे. सेक्स करताना कंडम फाटला, निघाला किंवा लीक झाला तर एचआयव्हीची लागण होण्याची शक्यता बळावते. त्यामुळे शारीरिक संबंध ठेवताना निकृष्ट दर्जाचे कंडोम वापरण्याची चूक कधी करू नका, कारण जर संभोग करताना कंडोम तुटला तर तुम्ही संक्रमित द्रवाच्या संपर्कात येऊ शकता आणि तुम्हाला एचआयव्ही होऊ शकतो, ज्याचे नंतर एड्समध्ये रूपांतर होऊ शकते. टॅटू बनवल्याने होत नाही एड्स. जर तुम्ही कायमस्वरूपी टॅटू बनवले तर छोट्याशा चुकीमुळे तुम्ही एड्सचा बळी होऊ शकता, कारण असुरक्षित ठिकाणी त्वचेला छेद देणारी सुई वापरल्यास संसर्ग होऊ शकतो. कारण अशा ठिकाणी लोक एकाच सुईने अनेक लोकांचे टॅटू बनवतात. आई एचआयव्ही बाधित असेल तर मुलांनाही होतोच हे अगदीच सत्य नाही. ज्या मातांमध्ये हा विषाणू अगदी नगण्य प्रमाणात असतो त्या माताही निरोगी बालकाला जन्म देऊ शकतात. दरम्यान तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.